वेंगुर्ला तालुक्यातील शिरोडा येथील उपजिल्हा रुग्णालयात आरोग्य सुविधांअभावी रुग्णांची होत असलेली गैरसोय लक्षात घेता आज काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांच्या नेतृत्वाखाली शिरोडा येथील काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी रुग्णालयाला धडक देत वैद्यकीय अधिकाऱ्यांना जाब विचारला। पुढील 2 महिन्यात रुग्णालयात पूर्वीप्रमाणे सुविधा न मिळाल्यास रुग्णालयाला टाळे ठोकण्याचा इशारा यावेळी देण्यात आला। पाहूयात। जवळपास आता 4 ते 5 वर्ष झाली नवीन मुलं तर इथं जन्माला आलेलंच नसणार। आपण पाहिजे तर रेकॉर्ड बघा किती यायचे आणि आता किती म्हणजे महिन्याला 4 ते 5 कमी महिन्याला। पण ते बाहेर जातात आणि नंतर इकडे आणून ठेवतात। आलेले नाही डिलिव्हरी झालेले ते 4 ते 5 पहिले किती जायचे थोडंसं जन्माला आलेलं तर दिसत नाही। गायनेकवरचं आलं ना 10-15 आम्हाला ऍक्च्युअली ते आम्ही काही करायला पण नाही। मला जी व्यवस्था सुधारावी ही प्रामाणिक इच्छा घेऊन आलो की पूर्वीसारखं तरी मिळावं, त्याच्यापेक्षा मोठं नाही। पूर्वीच्या सुविधा माणसांच्या ज्या गरजा आहेत त्या तरी त्याला भेटला पाहिजे। सर्वांची ती परिस्थिती म्हणजे नसते। हा कसं होतं, सीझरसाठी डिलिव्हरी होत नाही पडल्यानंतर त्या लोकांना 40-50 रुपये बाहेर त्याची परिस्थिती नसते। प्रॉब्लेम आता नसल्यामुळे कोणी यायला मला सांगा, तुम्ही बघायची मेडिकलमध्ये काय तुम्ही कोर्स सांगू शकत नाही 100% असं होणार। पेशंट कसा आहे ना त्यामुळे आता डॉक्टर येणार आहे, म्हणजे डॉक्टर आता जे जॉईन केले ती प्रतिष्ठित क्लास 1 व्यक्तीने करावी, त्याच्यासारखं मोठं दुर्दैव नाही ना। आणि सीसीटीव्ही कॅमेरे बंद करून करावं। मला सांगा, त्या दिवशी सीसीटीव्ही कॅमेरे बंद झाले तुमचे, त्यावेळेला दुसरी एखादी घटना घडली असती तर त्याचं असं म्हणणं आहे की बाबा त्या गेल्याच्या नंतर अरे असं कसं? मी माझं सांगतो तुम्हाला, मी त्याला प्रोटेक्ट करत नाहीये। या गोष्टीला अजिबात समर्थन करणार नाही। मी यानं विचारत त्याशिवाय कसं आपल्या आता का समोर ठेवावं लागतंय की ते डॉक्टर नाही आपल्याला। समजा तो त्याच्याकडे गेला डॉक्टर सोडून, मग सगळं यांच्याकडे एकटे पडणार। त्याच्यामुळे आम्हाला थोडंफार लिबरल लावं लागतं। आता मला सांगा, चोरी झाली, चोरी एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये चोरी, आणि हॉस्पिटल मधल्याच एका प्रतिष्ठित व्यक्तीने क्लास 1 व्यक्तीने ते करावं, याच्यासारखं दुर्दैव नाही ना। गरिबांनी आजारी पडायचं नाही, हे शासनाचं असं धोरण आहे का? गरिबांनी आजारी पडायचं नाही, बरोबर आहे, बरोबर आहे। गरिबांनी मुलांना जन्म द्यायचा नाही। आता मला सांगा, इथल्या घरी जे दारिद्र्यरेषेखालील आहेत किंवा इतर सुद्धा आहेत, त्यांना 40-50 रुपये डिलिव्हरीला प्रायव्हेट मध्ये जायला परवडतं। या सरकारी रुग्णालय त्याच्यासाठीच आहेत ना। सरकारी रुग्णालयाचं जाळं जे विणलं गेलेलं ते गोरगरीब जनतेसाठी होतं ना। आता ते बंद पाडायचं कारस्थान चाललं आहे। सिनेट मेंबर गेमचा फोटो लावा, गेम चुकला नाही। आमचं हे की प्रगती व्हायला पाहिजे ना। पूर्वी 10 वर्षापूर्वी ज्या सुविधा मिळत होत्या आज मिळत नाहीये। तिथे डिलिव्हरी व्हायच्या। तेच सांगतो ना, तेच सांगतो। इथे बाकीचे सुद्धा उपचार व्हायचे, चांगले चांगले डॉक्टर्स होते इथे। कॅन्सर वालोर डॉक्टर इथे होते, व्हायच्या ना। जिल्हा रुग्णालय शिरोडा येथे आलो होतो। उपजिल्हा रुग्णालय शिरोडा येथे कोणत्याही सुविधा इथे पेशंटना मिळत नाही आहेत, आणि एवढी गैरसोय इथे लोकांची होते। इथे डिलिव्हरी होत नाही आहे। इथे ज्या डॉक्टरच्या जागा भरल्या पाहिजे, स्पेशलिस्ट डॉक्टरच्या, त्या अजिबात इथे भरलेल्या नाही आहेत। मेडिकल सुपरिटेंडंट इथे नाही आहेत। फक्त 2 दिवसासाठी मेडिकल सुपरिटेंडंट इथे येतात, पण इथे ऑपरेशन थिएटर चालू नाही आहे। म्हणजे भूलतज्ञ जो पाहिजे, भूलतज्ञ नाही आहे, स्त्रीरोगतज्ञ नाही आहे, फिजिशियन डॉक्टर नाही आहे। म्हणजे हे 1978ला सुरू झालेलं आणि सगळ्यात चांगलं असलेलं शिरोड्याचं हॉस्पिटल आहे उपजिल्हा रुग्णालय। बरीच वर्ष उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा ह्याला मिळालेला आहे, आणि पूर्वी 10-15 वर्षापूर्वी इथे चांगल्या प्रकारच्या सुविधा इथे होत होत्या।
आजूबाजू पंचक्रोशी जी आहे आजूबाजूची, त्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या लोकांना इथे चांगल्या प्रकारची सेवा दिली जात होती, ऑपरेशन्स इथे होत होत्या. परंतु आज प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सुद्धा सुविधा इथे नाही आहेत. त्यामुळे इथली नागरिक आज माझ्याबरोबर इथे आले होते या हॉस्पिटलमध्ये, आणि त्यांची मागणी होती की पूर्वीच्या ज्या सुविधा होत्या त्या सुविधा तरी आम्हाला मिळाव्यात. मग इथे गोरगरीब जनता ही शासकीय आरोग्यसेवेवर अवलंबून असते, आणि शासकीय आरोग्यसेवा नसेल तर त्या महागड्या सरकारी हॉस्पिटलमध्ये जाणं गोरगरिबांना शक्य नसतं. तर एकतर या गोरगरिबांनी आजारी पडायचं नाही किंवा मुलांना जन्म द्यायचा नाही, अशा प्रकारची जर शासनाची भूमिका असेल तर त्याला आपण काय म्हणू शकतो. एवढ्या अशा प्रकारचा निष्काळजीपणा शासनाच्या मार्फत केला जातो आहे. इथे डॉक्टरांची उपलब्धता करून दिली जात नाही आहे. मोठ्या मोठ्या गोष्टी विकासाच्या सांगितल्या जात आहेत, परंतु या आरोग्याची हेळसांड जी केली जाते जनतेची, त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष होत आहे. इथले लोकप्रतिनिधी असतील किंवा या जिल्ह्यातले मंत्री असतील, यांचा अजिबात इथे लक्ष नाही आहेत. हे नक्की काय करतायत असा प्रश्न जनतेला पडलेला आहे. त्यामुळे ह्या जर गोष्टी योग्य पद्धतीने लोकांना सुविधा इथे मिळाली नाही तर लोकांचा रोष ओढवेल आणि लोक इथे आंदोलन करतील. त्याच्याशिवाय लोकांना रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. तेव्हा आमची शासनाला विनंती आहे की ज्या जागा इथे भरायच्या आहेत डॉक्टरांच्या त्या भराव्यात, योग्य सुविधा इथे उपलब्ध करून द्यावीत. पूर्वीचं जे उपजिल्हा रुग्णालय जे बुर्जीदावस्थेत होतं, चांगल्या सुविधा इथे मिळत होत्या, त्या सुविधा इथे पुन्हा मिळाव्यात अशी माफक अपेक्षा या जनतेची आहे, आणि ती शासनाने पूर्ण करावी अशी अपेक्षा मी आज या जनतेच्या वतीने आज प्रसारमाध्यमांकडे व्यक्त करत आहे. तर शासनाने याची दखल घ्यावी आणि येणाऱ्या 1-2 महिन्यामध्ये या पूर्वीच्या सुविधा इथे उपलब्ध करून द्याव्या. इथल्या जनतेचं, इथल्या लोकांचं, इथल्या नागरिकांचं असं म्हणणं आहे काका, म्हणजे लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत आरोग्य सुविधेच्या, त्या अपेक्षा तरी राहणार नाही. ते मरण्यासाठी गोरगरीब जनतेला वाऱ्यावर सोडल्यासारखं होईल अशा प्रकारची भावना ही जनतेची होती, आणि त्या जनतेच्या भावनेतूनच आज मी इथे आमच्या कार्यकर्त्यांसह काँग्रेस पक्षाचे आलो होतो. आणि आज आम्ही सगळी माहिती घेतली, वरिष्ठांना याबद्दल सांगितलं, आणि वरिष्ठांनी या 2 महिन्यामध्ये ही सुविधा, इथल्या ज्या असुविधा आहेत त्या दूर करून योग्य सुविधा द्याव्यात अशी आमची मागणी आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.